ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. मतमोजणी आणि अंगणेवाडी जत्रा एकाच दिवशी असल्यानं नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलं आहे. नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग. राज्य निवडणूक आयोगाच्या सुधारित सूचनांनुसार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्याचप्रमाणे दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी या मतदानाची मतमोजणी होणार आहे. त्याच दिवशी कोकणातील आपल्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अंगणेवाडी येथील श्री भराडी देवीचा मोठा जत्रोत्सव देखील असणार आहे. दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी मतमोजणी आणि श्री भराडी देवीची जत्रा या दोन्ही एकाच दिवशी येत असल्यामुळे एक मोठ्या प्रकारची गर्दी जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्याकरिता सिंधुदुर्ग जिल्हा तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याबाहेरील नागरिकांनी प्रशासनास सहकार्य करावे. आम्ही वेळोवेळी दिलेल्या निर्देशांचे पालन करावे आणि कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा येणार नाही अशा पद्धतीने आपण पालन करावे अशी जिल्हा प्रशासनाकडून मी विनंती करते. धन्यवाद.